कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. दोडामार्गच्या शिरगाव धरण परिसरात हत्तींचा वावर दिसला. 2 मोठ्या हत्तींसह 2 पिल्लही व्हिडिओत दिसतायत. पाहुयात हा व्हिडिओ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.